बाईकला मॉडिफाईड करण्याची युवकांमध्ये प्रचंड क्रेज आजकाल बघायला मिळते। यामध्ये मोठा आवाज करून सायलेन्सर मॉडिफाईड करून युवक रस्त्यावर सर्रासपणे फिरताना दिसून येत आहेत। त्यामुळे सामान्य चालणाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय। मात्र परभणी पोलिसांनी आता अशांच्या विरोधात कारवाई सुरू केली आहे। नागरिकांनी मॉडिफाईड केलेले सायलेन्सर तात्काळ काढून कंपनीचे सायलेन्सर लावून पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले। अशा वाहनांवर उपविभागीय अधिकारी नितीन बगाटे यांच्या वतीने कार्यवाही करण्यात आली। नीता आव्हाड यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर। जय हिंद, जय महाराष्ट्र। मी एएसपी सिटी नितीन बगाटे, परभणी शहर एएसपी। आम्ही एक परभणी शहर पोलीस व परभणी ट्रॅफिक पोलीस याद्वारे बुलेट जे मॉडिफाईड सायलेन्सर आहे यांच्या विरुद्ध ड्राईव्ह आयोजित केलेला आहे। तरी कृपया ज्या बुलेट वाहन चालकांनी आपले बुलेटचे सायलेन्सर मफलर मॉडिफाय केलेले असतील त्यांनी तात्काळ ते ओरिजिनल जे बुलेट एनफील्डचे सायलेन्सर आहे त्यामध्ये त्यांनी ते बदलून घ्यावेत। कारण आपल्या अशा वागणुकीमुळे बऱ्याचशा वृद्धांना, लहान मुलांना त्रास होत आहे। जे हाय बीपीचे पेशंट आहेत, हार्टचे पेशंट आहेत, त्यांना अशा कृत्यामुळे त्रास होत आहे। तरी आपल्याला आवाहन की आपण तात्काळ ते सायलेन्सर बदलून घ्यावे, अन्यथा आपल्यावर कडक कारवाई करण्यात येईल। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद।